भारत माता की, भारत माता की, वंदे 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 छत्रपति शिवाजी महाराज की, जय भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी। बोल सिया बोल रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। मंचावर उपस्थित आपले सहकारी, आमचे सहकारी प्रवीण दळेकर जी, संजय केळकर जी, निरंजन डावखरे जी, सन्माननीय खासदार मनोज कोटक जी, ही अतिशय भव्य अशा प्रकारची दहीहंडी जे आयोजित करतात ते आपल्या सर्वांचे लाडके शिवाजी पाटील जी या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझ्या गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपलं सरकार आलं की कसं मोकळं मोकळं वाटतं। आता गोविंदा जोरात, गणेशोत्सव नवरात्री सगळं काही आता सगळं जोरात होणार आहे। आपल्या मुख्यमंत्र्यांनी काल आम्ही घोषित केलं, आता तुम्ही केवळ गोविंदा नाही तर तुम्ही खेळाडू आहात, साहसी खेळाचे खेळाडू। आणि पुढील वर्षी प्रो गोविंदा ही आयोजित केला जाणार आहे तुमच्या करता। आणि एवढंच नाही तर तुम्हाला 10 लाखाचं कवच आता सरकारच्या वतीनं देण्यात आलेलं आहे। पण म्हणून कोणी जखमी होऊ नका, सावध रहा, सावधतेनं खेळा, सावधतेनं मनोरे तयार करा आणि जोरदार सलामी देत ही हंडी या ठिकाणी फोडा। ही हंडी खऱ्या अर्थानं यातली जी मलाई आहे, मक्खन आहे, दही आहे, प्रत्येकापर्यंत पोचवायचं आहे। जसं आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येकापर्यंत महाराष्ट्रातल्या हंडीतला विकास हा प्रत्येकापर्यंत पोचवायचा आहे, तसंच ही हंडी प्रत्येकाची हंडी आहे। आणि म्हणून मी तुम्हाला आजच्या या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो। शिवाजी पाटील साहेब, तुम्ही आता 2 वर्ष या ठिकाणी तडफत होता हंडी आयोजित करण्याकरता आणि हे सगळे वाट पाहत होते, आणि आता यांचा उत्साह बघा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदच आनंद आपल्याला पाहायला मिळतो आहे। हा आनंद असाच वाढू दे ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आपल्या सगळ्यांना या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।